कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकांक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. जोयडाच्या उळवी श्री क्षेत्र चन्न बसवेश्वरची जात्रा 13 फेब्रुवारी 2025. जोयडा तालुक्याच्या कारवार जिल्ह्याच्या श्री क्षेत्र उळवी चन्न बसवेश्वर या देवाली जात्रा 13 फेब्रुवारी 2025. या जत्रा महोत्सवाची आमंत्रण पत्रिका तसेच जात्रेचे आमंत्रण पत्रिका अनावरण विशेषताबद्दल देवस्थानच्या ट्रस्ट तसेच विधान परिषद आमदार श्री गणपती उळेकर हेमी कारवारच्या पत्रिका भवनात प्रसार माध्यमाकडे माहिती दिली. ಪತ್ರಿಕಾ ಭವನದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಮಾಧ್ಯಮ ಮಿತ್ರರಿಗೂ ಹಾಗೂ ಟಿವಿ ಮಿತ್ರರಿಗೂ ಹಾಗೂ ನಮ್ಮ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ತಿನ ಸದಸ್ಯರಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಮುಂದಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಡೆಸಿಕೊಳ್ಳಬೇಕಂತ ನಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಹದಿಮೂರು ಫೆಬ್ರವರಿ ಗುರುವಾರ ಸಾಯಂಕಾಲ 4 ಗಂಟೆಗೆ ಮಹಾರಥೋತ್ಸವ ಶ್ರೀ ಆರ್ಮಿ ದೇಶಪಾಂಡೆ ಅವರ ಕರೆದಿದ್ದಾರೆ. ರಥಕ್ಕೆ ಪೂಜೆ ಸಲ್ಲಿಸುವ ಮುಖಾಂತರ ಚಾಲನೆ ಅವರ ಜೊತೆಗೆ ಶ್ರೀ ಸನ್ಮಾನ ಶ್ರೀ ಗಣಪತಿ ಉಳ್ಳಿಕರಣ ವಿಧಾನ ಪರಿಷತ್ ಸದಸ್ಯರು ಅವರ ಜೊತೆ ಹಾಗೆ ನಮ್ಮ ಶ್ರೀ ಈಶ್ವರ್ ಕುಮಾರ್ ಹಾಗೂ ಇವರು ನಮ್ಮ ಚೀಫ್ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಅವ್ರ ಜೊತೆಗೆ ಸನ್ಮಾನ ಶ್ರೀ ನಾರಾಯಣ IPS SPO ಅವರು ಮತ್ತು ಸನ್ಮಾನ ಶ್ರೀ ಕನಿಷ್ಕ ಶರ್ಮಾ IAS ಅಸಿಸ್ಟೆಂಟ್ ಕಮಿಷನರ್. ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ನಡೀತಿದೆ. ಆ 15 ದಿವಸ ಒಳಗಡೆ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ದೇವಸ್ಥಾನ ಕಮಿಟಿಯ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಹಾಗೂ ಪ್ರಧಾನ ಅರ್ಚಕರು ಸದಸ್ಯರು ಹೇಳಿದಂಗೆ ಪ್ರತಿ ವರ್ಷ ಉಳಿ ಚನ್ನಬಸವೇಶ್ವರ ಜಾತ್ರಾ ಭಾರತ ಹುಣ್ಣಿಮೆ ದಿವಸ ಈ ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಆಗುತ್ತೆ. ಅದರಂತೆ ಉಳಿ ಚನ್ನಬಸವೇಶ್ವರ 8 ಗಂಟೆಗೆ ರಥೋತ್ಸವ ಆಗುತ್ತೆ. ಅದೇ ರೀತಿ 13ಕ್ಕೆ ಮಹಾರಥೋತ್ಸವ 4 ಗಂಟೆಗೆ ಆಗುತ್ತೆ. ಅದಕ್ಕೆ 13ಕ್ಕೆ 4 ಗಂಟೆಗೆ ಮಹಾರಥೋತ್ಸವದ ಉದ್ಘಾಟನೆ ಮಾಡುವಂತ ನಮ್ಮ ಈ ಹಳೆಯ ಕ್ಷೇತ್ರದ ಶಾಸಕರು ಹಾಗೂ ಮಾನ್ಯ ಆಡಳಿತ ಸುಧಾರಣಾ ಆಯೋಗದ ಅಧ್ಯಕ್ಷರಾದ ದೇಶಪಾಂಡೆ ಸಾಹೇಬರು ಬರ್ತಾರೆ. ಅದರಂತೆ कारवारच्या अस्नोटी श्री गणेश जयंती निमित्तान उत्सव. कारवारच्या अस्नोटी भगतवाडा हिंगा जय गणेश मित्र मंडळ हेमी आयोजित केल्ल्या श्री गणेश जयंती उत्सवा निमित्तान 5 दिवसाचो श्री गणपती उत्सव आयोजन केला असून चौथे दिवसाक स्थानिक कलाकार म्हणल्यार 4 फेब्रुवारी 2024 मनोरंजनाच्या कार्यक्रमात रात्री 10 वाजता मामेल होळो जावयाचे दोळो हे कोकण नाटकाचो प्रयोग सादर करतले. तसेच 5 फेब्रुवारीक श्रीची महापूजा असून दनपारा महापूजा तीर्थप्रसाद दनपारा 1 ते 3 वाजतापर्यंत राजू महाले हेमगेल्या सौजन्यान अन्न संतर्पण जातलो. तसेच सांजे 5:30 वाजता श्रीची विसर्जन मिरवणूक जातली. सगळ्या या कार्यक्रमाक भक्तां हजर रावचे अशें श्री गणेश मित्र मंडळातर्फे सार्वजनिकांक कळयला. कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मिळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. कारवारच्या सदाशिवगड व्याप्तीत अमूल दुधाचे एकच डिस्ट्रीब्युटर अमूल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, सदाशिवगड. अमूल दूध होलसेल किमतीत विक्रीचे हॉटेल, लग्न, मुंज, वाढदिवस अशा प्रत्येक समारंभात किंवा इतर कार्यक्रमात
अमूल दूध, दही, बटर मिल्क, फुल क्रीम मिल्क, पनीर, अमूल दुधाचे चीज, ताक, दही, तूप, रसगुल्ला, गुलाबजाम, इलायची, मिल्कशेक, बदाम, केशर यासारखे अमूल कंपनीचे हर एक चीज मिळते आणि ऑर्डरी प्रमाणे आईस्क्रीम मिळचे ठिकाण अमोल पार्लर, साक्षी एंटरप्राइजेस, अपोजिट दुर्गा बँक, सदाशिवगड. अधिक माहितीसाठी 8277531311 या नंबराचे संपर्क साधतो. मुंडगोडचे आमदार शिवराम हेब्बारेंनी मुंडगोड मळगीच्या कर्नाटक पब्लिक स्कूल हेतून 67.85 रुपये किमतीचे कामगारी. मान्य आमदार शिवराम हेब्बारेंनी मुंडगोड तालुक्याच्या माळगीच्या कर्नाटक पब्लिक स्कूलात सुमार 67.85 लाख रुपये किमतीचे नूतन विद्याभ्यास कोठडी तसेच शौचालय निर्माण कामगिरीची भूमिपूजा करून चालना दिली. यावेळार माजी आमदार व्ही.एस. पाटील, ब्लॉक काँग्रेस समिती अध्यक्ष कृष्णा हिरेहळ्ळी, जिल्हा पंचायत सदस्य रवी गौडा पाटील, केपीसीसी बँक निर्देशक प्रमोद दवळी, टीएमएस अध्यक्ष चेतन नाईक, स्थानिक मुखंड आरजी नाईक, हेडमास्तर, एसडीएमसी अध्यक्ष, सदस्य आणि इतर हजर आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरनाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.